नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कोणत्या घटनेची चर्चा आहे याबाबत कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमध्ये आम्ही तुम्हाला माहिती देणारच आहोत. पण ताज्या अपडेट्ससाठी सगळ्यात आधी जाऊया आमच्या डिजिटल न्यूजरूममध्ये. तिथे आमची सिनियर प्रोड्युसर संगवी आहे. संगवी, आज काय नवीन माहिती आहे तुझ्याकडे? काय अपडेट्स आहेत? हो दिनेश, आता राज्यात आपण पाहिलं तर IITचा जो प्रकल्प आहे त्या संदर्भात मोठ्या अपडेट्स घडत आहेत. शेतकरी विरोधात सरकार असं चित्र पाहायला मिळतंय. आज सांगेमध्ये पूर्ण पाहिलं आपण तर कृषी मंत्री रवी नाईक तिकडे गेले होते आणि त्यांनी त्या शेतकऱ्यांना भेट दिली. तर एकूण तिथलं वातावरण विस्कळीत झालं. ते सगळे शेतकरी एकत्र जमले आणि जोरदार शासनाच्या विरोधात त्यांनी घोषणाबाजी केली आहे. IITला पूर्णपणे तिकडे विरोध केला जातोय. सो पुढच्या अपडेट्स आपण बघूच. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे कुडचडेमध्ये घडली आहे. सोनाली फोगटचं जे प्रकरण आपण पाहिलं होतं त्या प्रकरणानंतर पोलीस यंत्रणा जी राज्याची आहे ती सतर्क झालेली आहे आणि या यंत्रणेनं आज कुडचडेमध्ये 19 वर्षाच्या मुलाकडून 38,000चा गांजा जप्त केलेला आहे आणि एकंदरीत या सगळ्या घटना आज गोव्यात पाहायला मिळत आहे. दिनेश, धन्यवाद संगवी ही माहिती दिल्याबद्दल. संगवीकडून तुम्ही ऐकलंच असेल की IITचा विषय तापतोय सध्या गोव्यात. त्याबद्दल आम्ही तुम्हाला सविस्तर बातमी दाखवणारच आहोत. पण त्याचबरोबर आणखी काही घडामोडी आहेत. पहिलं म्हणजे गोवा फॉरवर्ड पक्षाचे आमदार विजय सरदेसाई यांनी आम आदमी पक्षाचे अध्यक्ष अमित पालेकर यांची भेट घेतली आहे. भाजपा सरकार विरोधी पक्षांचा आवाज दाबून टाकण्यासाठी धमक्यांचा वापर करते, लोकशाही प्रक्रिया डावलून नवे अध्यादेश काढू पाहते, म्हणून विरोधी पक्षांची एकजूट करण्याबाबत ही भेट होती, असं सरदेसाई यांनी म्हटलं आहे. काही दिवसांनी गोव्यात जिल्हा परिषद निवडणुकाही होणार आहेत. त्यामुळे या निवडणुकीत ही एकता प्रत्यक्षात दिसणार का ते पाहावं लागेल. दुसरी घडामोड म्हणजे स्वातंत्र्याची 75 वर्ष सगळीकडे साजरी होत असली तरीसुद्धा गेल्या 75 वर्षात आमच्या पायाभूत सुविधांचा एकही प्रश्न कोणत्याच सरकारने सोडवला नाही, म्हणून मान आणि खानापूर ग्रामस्थांचा अखेर संयम सुटला आणि हे गावकरी रस्त्यावर उतरले आणि त्यांनी गोवा बेळगाव रस्त्यावर ठाण मांडलं. जोपर्यंत आम्हाला डांबरी रस्ता मिळेल असं सरकारकडून लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हलणार नाही असा आक्रमक पवित्रा या गावकऱ्यांनी घेतला. अखेर महसूल अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर रास्ता रोको मागे घेण्यात आला. आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया कुठल्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. गोव्यातल्या मायनिंग कंपन्यांना उच्च न्यायालयाचा दणका. मायनिंग ठेके लिलाव करण्याच्या सरकारच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या सर्व याचिका कोर्टाने फेटाळल्या. लिलाव प्रक्रिया होणार सुरळीत. लिलावानंतर आधीच्या कामगारांना सेवेत घेतलं नाही तर मायनिंग चालू देणार नाही. सेसा गोवाच्या 200 कामगारांनी सरकारला दिला इशारा. गोव्यात 20 कंपन्या करणार 5,000 कोटींची गुंतवणूक. सरकारचं नवं औद्योगिक धोरण उद्योजकांसाठी करणार अनुकूल. उद्योग मंत्री माविन गुदिनो यांची माहिती. इंटरनेट आणि अन्य सुविधांची पूर्तता करा, अन्यथा नोव्हेंबरपासून बंद करणार धान्य विक्री. स्वस्त धान्य दुकानदारांचा निर्णय. वास्कोत लवकरच होणार 150 कोटींची नवी मासेमारी जेटी. मत्स्य विकास मंत्र्यांनी जाणून घेतल्या मच्छीमारांच्या समस्या. आणि वोट बँकेसाठी सरकारकडून पोलीस भरतीत गोव्याबाहेरच्या उमेदवारांना संधी. रिव्होल्युशनरी गोवा पक्षाचा आरोप. आता बातमी दक्षिण गोव्यात होऊ घातलेल्या IIT प्रकल्पाची. दक्षिण गोव्यातल्या सांगे तालुक्यात हा प्रकल्प करण्याचं सरकारने ठरवलंय, पण स्थानिक शेतकरी या प्रकल्पाला विरोध करतायत. पोर्तुगीजांच्या काळापासून आम्ही इथली जमीन कसतो आहोत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर सरकार म्हणतंय की या प्रकल्पासाठी लागणाऱ्या जमिनीपैकी फूडवर देखील जमीन स्थानिक शेतकऱ्यांच्या मालकीची नाही. तरी हा वाद का धुमसतोय? बघूया हा रिपोर्ट.
दक्षिण गोव्यातल्या सांगे तालुक्यातल्या याच जमिनीवर जवळपास 7.5 लाख चौरस मीटर क्षेत्रात गोवा सरकारने IIT प्रकल्प उभारायचं ठरवलंय. पण हा प्रकल्प इथे होऊ देणार नाही असा निर्धार करत गेल्या 2 महिन्यांपासून काही शेतकऱ्यांनी या प्रकल्पाला विरोध सुरू केलाय. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पोर्तुगीजांच्या काळापासून आम्ही इथली जमीन कसत आहोत. ते सगळं आम्ही रोयता आणि हाता इथे आमचे माड आहेत, काजू आहेत. हाच आमचा उदरनिर्वाह आहे. इथला डोंगर, निसर्ग हेच आमचं जीवन आहे. आमची जमीन आम्ही राखणार, कुणाची दादागिरी चालू देणार नाही. जीवन ते आमचे उजवाट आमचं. पोर्तुगेज वयतरी ही लँड कोमुदात उरली. पोर्तुगीज गेल्यानंतर ही जमीन ती कसणाऱ्या कुलांची झाली. 1972ला सरकारने ती आपल्या नावावर कशी काय केली? त्यामुळे या जमिनीवर सरकारचा जितका हक्क आहे तितका आमचाही आहे. मीन्स व्हॉट गव्हर्नमेंट. सांगेचे भाजप आमदार आणि समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांनी मात्र हा दावा फेटाळलाय. IIT प्रकल्पासाठी लागणारी सर्व जमीन सरकारी मालकीची असून या जमिनीपैकी गुंठावर जमिनीची जरी मालकी कुणाकडे असेल तर याबाबत एखादा तरी कागदोपत्री पुरावा घेऊन यावा असं आव्हान फळदेसाई यांनी विरोधकांना दिलंय. या संपूर्ण सरकारी जागेमध्ये आपल्याला कुठं शेती कुठं म्हणजे 1 स्क्वेअर मीटर भात शेती नाही आहे. एकही माडाचं झाड नाही आहे. एकही आंब्याचं झाड नाही आहे. परंतु तरीही हे शेतकरी मंडळी म्हणतायत की पोर्तुगीज कालापासून ही जमीन आमच्या ताब्यात आहे. मग ताब्यात असली तर इथं पीक का नाही आहे? आणि ताब्यात असली तर तुमची कागदपत्र कुठं आहेत? आणि ताब्यात असली तर ही अशीच जमीन का ठेवलेली आहे? म्हणजे हे सगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. सांगेचा हा भाग दक्षिण गोव्याचे काँग्रेस खासदार फ्रान्सिस सार्दिन यांच्या लोकसभा मतदारसंघात येतो. त्यामुळे सार्दिन यांनी या विरोधकांना पाठिंबा देत भाजप सरकारवर टीका केली आहे. फळदेसाई यांनी मात्र हे केवळ राजकारणातून होतंय असा आरोप केलाय. लोकांची शेती बागायती काढून घेऊन तिथे IIT कशाला हवी? IITत सगळे बाहेरचे येऊन शिकणार. गोवेकरांचा त्यात काय फायदा? IIT सारखा प्रकल्प काहीच फायद्याचा न म्हणणाऱ्या आपल्या राज्यसभा खासदारांनी एक लक्षात ठेवावं. IIT विषयी अशी विधानं करू नयेत. IIT ह्या भागाचा संपूर्ण विकास करण्यासाठी आलेली आहे. ही जमीन आहे, सरकारची जमीन आहे आणि सरकारी शैक्षणिक हे आहे. इथं काही मायनिंग होत नाही. इथं काही दारूबट्ट्या चालणार नाही. इथं काही आपली स्टील इंडस्ट्री येत नाही. कुणीतरी मालदार गुंतवणूकदार इथं येत नाही. सरकारी जागेमध्ये सरकारी शैक्षणिक आणि तीही IIT सारखी उच्च तंत्रज्ञानाचे विद्यालय इथं येत आहे. त्याला विरोध करण्याचं काहीही कारण नाही. वर्षभरापूर्वी उत्तर गोव्यातल्या शेळ मेलवली या भागात IIT प्रकल्प आणण्याचा सरकारचा प्रयत्न होता. मात्र तिथे जोरदार विरोध झाल्यामुळे हा विचार सरकारला गुंडाळावा लागला होता. त्यामुळे जिथे 1 चौरस मीटर जागाही संपादित करण्याची आवश्यकता लागणार नाही अशा सरकारी जमिनीत हा प्रकल्प उभारायचं सरकारने ठरवलंय. येत्या 6 महिन्यात या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं जाईल अशी घोषणाही मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक TV. एकंदरीत मध्ये आज इतकंच. ताज्या बातम्यांसाठी गोमंतक TVच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक गोमंतक.com या आमच्या वेबसाईटला आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. जाता जाता कवी सुरेश भटांच्या शब्दात सांगायचं झालं तर, उभा देश झाला आता एक बंदिशाला, जिथे देवकीचा पाना दुधाने जळाला, कसे पुण्य दुर्दैवीयन पाप भाग्यशाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. उद्या पुन्हा भेटू. शुभरात्री.